जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे। राजा दुखिया, प्रजा दुखिया, संपूर्ण विश्व दुखी आहे। आपल्याला वाटतं आपण सुखी आहे, पण खऱ्या अर्थाने या संसारामध्ये, या जगामध्ये कोणीच सुखी नाही। कोण सुखी आहे? जे भगवंताचं नामस्मरण करता तेच या विश्वामध्ये सुखी आहेत। कारण संसार हा सुख देत नाही। सगळ्या संतांनी संसाराचं वर्णन केलं। या संसार नगरी बाजार